शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी निश्चित मानली जात असतानाच या मतदारसंघातील दुसरे इच्छुक उमेदवार विलास लांडे यांच्या समर्थकांनी कोल्हे विरोधात बंड पुकारलाय. अमोल कोल्हे हे आयात आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली तर पक्षाचं काम करणार नसल्याचा इशारा लांडे समर्थकांनी दिलाय. शिरूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले राष्ट्रवादीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या समर्थकांना भर सभेत अशी धमकी देणाऱ्या अजित पवारांनी अमोल कोल्हे यांच्यासाठी मात्र नागरिकांचा हात उंचावून पाठिंबा मागितलाय. मी एक एक नाव घेतो, कोण इच्छुक आहे तुम्ही हात वर करायचे आणि तुमच्या मनात कोण येते त्याला आता घाबरायचं नाही. जर एका इथं बसलेलं असतात त्याच्याबद्दल जर तुम्हाला हात वर करायचं नसेल तुम्हाला वाटतं ना, आता ह्याला नको पाठवायला. खरं कोणाला पाठवायचं ते सांग. त्याच्यामध्ये कोण कोण इच्छुक आहे तर नाव मध्ये मला काय आलं विलास लांडे हात वर करा कोणाला करायचे असतील तर देवदत्त निकाल काही हात ठीक आहे. पोपटराव गावडे काही हात ठीक आहे. डॉक्टर अमोल कोल्हे अजित पवारांची ही कृती लांडे समर्थकांच्या चांगली जिव्हारी लागली आणि त्यामुळे लांडे समर्थकांनी बंड पुकारत कोल्हेंना तिकीट दिल्यास पक्षाचं काम करणार नसल्याचा थेट इशाराच दिलाय. हा विषय नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमच्या भागात जे 8 लाख 9 लाख मतदानी जे विलास शेठ लांडे पाटील 10 वर्ष आमदारकी म्हणून काम केलेले त्यांचा जो मतदाना प्रभाव आहे असा प्रभाव कोल्हेंचा नाही, त्यामुळे धोक्यात सीट जाण्यापेक्षा आमचं म्हणणं की विलास शेठ लांडे पाटलांना जर तिकीट दिलं तर आम्ही 100% राष्ट्रवादी निवडून. खरं तर पवारसाहेब आणि अजितदादांना माझं खरं विनंती आहे, पिंपळ शहरामध्ये ज्यांनी अजितदादांनी किंवा साहेबांनी ज्यांना मोठं केलं आणि ऐन वेळेस त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून ते लोक म्हणजे वेगळ्या पक्षामध्ये गेले, वेगळा त्यांनी घरोबा निर्माण केला, पण आदरणीय विलास लांडेजींनी या माध्यमातनं तर आदरणीय पवारसाहेबांनी दादांबरोबरच राहिले, उद्या चांगले वाईट प्रसंगाला ते सामोरे गेलेत. का मधी लोकसभा विधानसभेच्या मध्ये पराभव होत असताना सुद्धा त्यांनी पवारसाहेबांना कधी सोडण्याचा प्रयत्न केला नाही, कारण ते पवारसाहेबांना स्वतः दैवत मानले जातात. त्यांनी त्यांचा साहेबांचा फोटो त्यांच्या देवऱ्यात आजही ते जाहीर भाषणात सांगतात की मी पवारसाहेब ज्यावेळेस मी माझ्या आईवडिलांना दैवत मानतो तसं मी आदरणीय पवारसाहेबांना दैवत मानून मी त्यांची पूजा करतो. आणि अशा माध्यमातून त्यांचा अन्याय होत असं साहजिकच गेले 2-4 दिवस आमचे सर्व भोसरी मतदारसंघातले कार्यकर्ते हे नाराज होण्याच्या माध्यमातून दिसत आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावरची जी तेजी आम्ही गेले अनेक दिवस पाहत होतो, गेले 2-3 महिने मी सगळ्याकडनं रिपोर्टिंग घेत होतो, मला वेगवेगळ्या भागातनं फोन येत होते, शिरूर असेल जुन्नर असेल आंबेगाव असेल. शिरूर लोकसभेमध्ये यंत्रणेनं मांडून काम सुरू केलं, पक्षाला खूप चांगले दिवस ह्यापुढे दिसून येतील असं एक चित्र तयार झालं आणि अचानक नवीन उमेदवार जर येणार असेल तर त्यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं वातावरण कन्फ्युजन एक नवीन पद्धतीचं तयार झालेलं आहे, हे होऊ नये. त्यामुळं पक्षाने सर्वांनी एक विचार घेऊन ह्याच्यावरती परत एकदा बसावं, कार्यकर्त्यांचं मत मांडणं शेवट काम कार्यकर्ते करणार आहे. पण की येतो मी तुम्हाला चॅलेंज देतो, जर कोल्हेंना याने तिकीट दिलं तर कोल्हे येत नाही आम्ही कुणीही मदत करणार नाही. मग आम्हाला तिकीट दिलं विलास लांडेनं तिकीट द्यावं, विलास लांडेनं तिकीट दिलं तर विरोधक सुद्धा आमचं काम करते मी तुम्हाला निश्चित सांगतो. 100% विलास शेठ निवडून येतील हे काळ्या दगडाचे पांढरी रेगे. लांडे समर्थकांचा असा संताप अनावर होणं साहजिकच आहे, कारण विलास लांडे आपल्या देवघरातील देवाबरोबर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या प्रतिमेचं पूजन करतात. शिवाय कधी काळी पिंपरी महापालिकेवर राष्ट्रवादीची एक हाती सत्ता होती, पण लांडे यांना वगळता पवारांचे सगळे शिलेदार भाजपमध्ये गेले आणि राष्ट्रवादीची सत्ता गेली.
त्यामुळे पक्षनिष्ठा जपणाऱ्या लांडेंना उमेदवारी नाकारली गेली तर राष्ट्रवादीला त्याची मोठी किंमत चुकवावी लागेल अशी परिस्थिती या बंडामुळे नक्कीच निर्माण झाली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीतल्या या दुफळीवर आढळराव पाटलांनी तोंडचूक घेतलं नसतं तर ते नवलच वाटत नाही. आणि दोघांनी म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे असेल किंवा विलास लांडे असेल ह्यांची उमेदवारी अजून काही पक्षाची अजून फायनल झाली नाही. सुप्रियाताई सुळे जुन्नरला 2.5 महिन्यापूर्वी आल्या आणि 8 दिवसामध्ये आमचा उमेदवार जाहीर करू असं त्यांनी सांगितलं. त्याला 2.5-3 महिने झाले. अजित पवारांनं वल्गना केल्या की मी उभा राहतो आणि नाव सांगणार नाही. त्यांनी काही नाव सांगितलं नाही, म्हणजे पवार घराण्याचं नावही नाही सांगितलं आणि उमेदवाराचं नाव सांगितलं नाही. त्यामुळं त्यांनी त्यांची नियोजन बघावं. खरं तर अमोल कोल्हेंच्या पक्षप्रवेशानंतर राष्ट्रवादीला आपला विजय दृष्टिक्षेपा दिसत होता. मात्र जर कोल्हेंनाच उमेदवारी द्यायची होती तर विलास लांडे यांना मागील 3 महिन्यांपासून प्रचार यंत्रणा का राबवायला सांगितली असा प्रश्न या निमित्ताने नक्कीच केला जातोय. आणि राष्ट्रवादीचे नेते या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही तर या मतदारसंघात 15 वर्षानंतर जिंकण्याचं राष्ट्रवादीचं स्वप्न पुन्हा एकदा धुळीस मिळेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रतिनिधी मोहन दुबे, दिनमान न्यूज, पिंपरी चिंचवड.